नमस्कार, मी हेमंत चौधरी. आज आपल्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण डिजिटल पद्धतीने आपला पर्सनल ब्रँड कसा ग्रो करू शकतो याविषयी आपण समजून घेणार आहोत. बऱ्याचशा ठिकाणी आपण पाहतो की प्रत्येक व्यक्ती किंवा कोणतीही गोष्ट जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण यूट्यूबला किंवा फेसबुकला, इंस्टाग्रामला किंवा गुगलला सर्च करतो. तर या ठिकाणी आपला स्वतःला आपला पर्सनल ब्रँड आपण कसा बनवू शकतो. जर कोणी व्यक्ती आपल्याला जर सर्च करत असेल आणि त्याला जर आपल्याविषयी माहिती हवी असेल तर तो व्यक्ती सोशल मीडिया किंवा जे काही डिजिटल वर्ल्ड आहे त्यावर जाऊन सर्च करेल. म्हणजे तुमचं गुगल किंवा सोशल मीडिया यावर तो डायरेक्टली तुमच्याविषयी सर्च करेल. तुमच्याविषयी त्याने जर सर्च केलं तर त्या ठिकाणी तुमच्याविषयी कोणकोणती माहिती दिलेली आहे किंवा तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला स्वतःला कसं एक्सप्रेस केलेलं आहे यावरनं तुमचा जो काही पर्सनल ब्रँड आहे तो फिक्स होतो. म्हणजे त्यातनं लोकांना कळेल की तुम्ही नेमक्या कोणत्या फील्डमध्ये किंवा तुम्ही स्वतः काय आहात, ह्या गोष्टी सगळ्या त्या ठिकाणी बघायला भेटतील. तर तुमचा पर्सनल ब्रँड ग्रो करण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आहेत, मी त्या तुम्हाला देणार आहे. त्या टिप्सचा वापर करून तुम्ही तुमचा जो काही पर्सनल ब्रँड आहे तो तुम्ही डिजिटली पद्धतीने ग्रो करू शकता. तर पहिल्यांदा सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तर तुमच्याकडे तुमचे सोशल मीडिया हँडल्स असणं गरजेचं आहे. त्यात तुमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब ह्या 3 गोष्टी असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर पर्सनली तुमची एक वेबसाईट असेल, तुमचा पर्सनल ब्रँड म्हणजे तुमच्या नावाची जर एखादी वेबसाईट असेल तर खूप महत्त्वाचं आहे. जेणेकरून लोक जर कोणी गुगलला ते सर्च केलं तर डायरेक्टली तुमची वेबसाईट येईल आणि त्या ठिकाणी तुमची जी काही माहिती असेल ती माहिती त्या ठिकाणी त्यांना बघायला भेटेल. पर्सनल ब्रँड कोणासाठी आपण बनवू शकतो, जर तुम्ही एखादे क्रिएटर असणार किंवा एखादे एज्युकेटर्स असणार तर तुम्ही त्या ठिकाणी तुमचा स्वतःचा पर्सनल ब्रँड बनवू शकतात. फ्युचरमध्ये किंवा तुम्ही एखादे उद्योजक असणार, स्वतःचा तुमचा एक बिझनेस असेल तर तुमचं जे काही बिझनेसचे प्रोडक्ट्स असतील ते सुद्धा तुम्हाला जर सेल करायचे असतील तर त्या ठिकाणी सुद्धा तुमचं पर्सनल ब्रँड असणं गरजेचं आहे. प्रत्येक व्यक्ती हा पहिले आपला जो काही पर्सनल ब्रँड आहे किंवा जो काही ब्रँड असेल त्या ब्रँडला विकत घेतो, त्यानंतर आपला प्रोडक्ट विकत घेतो. अशा पद्धतीने आपल्याला जर आपला स्वतःचा पर्सनल ब्रँड बनवता आला तर आपण भरपूर सारं मार्केटमध्ये आपली स्वतःची व्हॅल्यू वाढवू शकतो आणि त्याचबरोबर जर आपले जे काही प्रोडक्ट्स असतील ते सुद्धा आपण इझिली सेल करू शकतो. तर ह्या आता कोणकोणते आपण सोशल मीडियाचा वापर कसा करू शकतो याविषयी समजून घेऊयात. तर पहिल्यांदा फेसबुकवर आपण नॉर्मली आपले शॉर्ट्स व्हिडिओ म्हणजे 1, 2, 3 मिनिटाचे जे काही व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ त्या ठिकाणी अपलोड करू शकतो. त्याचबरोबर जे काही रायटिंग कंटेंट असेल ते कंटेंट आपण त्या ठिकाणी आपलं टाकू शकतो. आपलं प्रॉपरली आपली जर फेसबुकची आपली जी काही प्रोफाईल असेल त्या ठिकाणी आपण ते डायरेक्टली टाकू शकतो. त्या ठिकाणी भरपूर सारी एंगेजमेंट ही येत असते. म्हणजे भरपूर नवीन व्यक्ती आपल्या पोस्टला कनेक्ट होऊन आपल्यासोबत डायरेक्टली कनेक्ट होऊ शकतात. त्याचबरोबर इंस्टाग्रामवर तुम्ही तुमचं जे काही IGTV त्यामध्ये तुम्ही 1 मिनिटापेक्षा जास्तीचे व्हिडिओ ते अपलोड करू शकतात. त्याचबरोबर त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा जो काही नवीन एक महत्त्वाचा पॉईंट आलेला आहे त्यामध्ये तो रील्समध्ये तुम्ही छोटे तुमचे 1 मिनिटापेक्षा कमी असलेले व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकतात. म्हणजे जर तुमचं जे काही नॉलेज असेल ते तुम्ही एक शॉर्ट डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही एक टिप्स म्हणा किंवा बेसिकली एक छोट्या गोष्टी जर तुम्ही शिकवणार असणार तर तुम्ही रील्स इझिली बनवू शकतात. रील्स हे सध्या मार्केटमध्ये सगळ्यात जास्त चालणारं असं प्लॅटफॉर्म आहे. त्या थ्रू तुम्ही डायरेक्टली भरपूर लोकांपर्यंत इझिली कनेक्ट होऊ शकतात. त्याचबरोबर तुमचे जी काही बॅकसाईडची म्हणजे तुमचं जे बॅकग्राऊंडला तुम्ही ज्या काही गोष्टी करतात त्या गोष्टी तुम्ही डायरेक्टली तुमच्या इंस्टाग्रामच्या स्टोरीवर टाकू शकतात. इंस्टाग्राम आणि फेसबुक एकत्र सुद्धा तुम्ही डायरेक्टली जॉईन करू शकतात. म्हणजे जर तुम्ही इंस्टाग्रामवर कोणतीही पोस्ट केली तर ती पोस्ट डायरेक्टली तुमच्या फेसबुकवर सुद्धा इझिली शेअर होईल. त्या ठिकाणी ऑप्शन असतं, ते ऑप्शन तुम्ही कनेक्ट करून त्या ठिकाणी ही प्रोसेस करू शकतात. त्यानंतर येतं ते तुमचं यूट्यूबवर तुम्ही स्वतःचे व्हिडिओज टाका. जर तुमचा एखादा प्रोडक्ट असेल किंवा तुम्ही स्वतः एखादे एज्युकेटर असणार किंवा क्रिएटर्स असणार तर त्या ठिकाणी तुमची जी काही तुमचं कॉन्टेंट असेल ते कॉन्टेंट तुम्ही टाकू शकता. समजा तुम्ही जर एक एज्युकेटर असणार आणि तुम्ही समजा 11वी आणि 12वी याविषयी जे काही सब्जेक्ट आहेत त्या सब्जेक्ट जर तुम्ही शिकवत असणार तर तुम्ही त्या रिलेटेड तुमचे जे काही व्हिडिओ असतील ते व्हिडिओ त्या ठिकाणी टाका. म्हणजे जर तुम्ही टाकत असणार तर 100% लोक किंवा भरपूर सारे स्टुडंट हे तुम्हाला एंगेज होतील, तुमच्यासोबत कनेक्ट होतील. म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही फेसबुकचा वापर करून सुद्धा तुमचा पर्सनल ब्रँड हा ग्रो करू शकतात. जर भरपूर व्यक्ती तुमच्या त्या ठिकाणी तुम्हाला कनेक्ट होतात, तुमचे जे काही लेक्चर्स आहेत ते अटेंड करत असतील, त्यांना जर ते लेक्चर अटेंड करून जर खूप सारी व्हॅल्यू भेटत असेल तर ते लोक खाली कमेंट सुद्धा करतील, तुमच्या व्हिडिओला लाईक करतील. त्यातनं सुद्धा तुम्ही तुमचा पर्सनल ब्रँड हा ग्रो करू शकतात. आणि कदाचित फ्युचरमध्ये जर तुम्हाला कोणतं प्रोडक्ट तुमचं सेल करायचं असेल, समजा तुमचं एखादं ॲप असेल किंवा तुमचे जे काही 11वी 12वीचे कोर्स जरी असतील तर ते कोर्स तुम्ही इझिली त्यांना सेल करू शकतात. तुमचा पर्सनली ब्रँड त्या ठिकाणी ग्रो झाल्यामुळे
असल्यामुळे तुमचे जे काही स्टुडंट असतील ते इझिली तुमचा कोर्स हा विकत घेतील. त्याचबरोबर जर तुम्ही एखादे क्रिएटर्स असणार, म्हणजे एखादी जी काही कोणतीही फील्ड तुम्ही एखादा शिकवत असणार, जसं की तुम्ही इझिली तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ कसे क्रिएट करायचे किंवा त्याविषयी जरी शिकवत असणार तर ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी तुमचे व्हिडिओज हे बनवू शकतात. म्हणजे एडिटिंग कशी करायची, व्हिडिओ रेकॉर्डिंग कशी करायची, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्ही त्या ठिकाणी इझिली देऊ शकतात. आणि त्याचबरोबर तुम्हाला त्या ठिकाणी जर पैसा कमवायचा असेल तर तुम्ही तुमचे ॲफिलिएट प्रोडक्टसुद्धा त्या लिंक म्हणजे तुमचं जो काही डिस्क्रिप्शनमध्ये असेल त्या ठिकाणी देऊन तुम्ही त्या ठिकाणी ॲफिलिएट इन्कम थ्रू जो काही पैसा आहे तो कमवू शकता. त्याचबरोबर तुमचा एखादा नवीन सॉफ्टवेअर तुम्ही जर क्रिएट केला तर तो सॉफ्टवेअरसुद्धा तुम्ही तुमचं जी काही ऑडियन्स असेल, तुमचा पर्सनल ब्रँड ऑलरेडी क्रिएट झाले असल्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी भरपूर सारी ऑडियन्सही कनेक्ट असेल. तुम्ही इझिली तो प्रोडक्ट जर त्या म्हणजे तुमचा जो काही सॉफ्टवेअर असेल तो जर तुम्ही त्या ठिकाणी प्रमोट केला तर भरपूर सारे लोक तो विकतसुद्धा घेतील. त्याचबरोबर करत असणार स्वतः तुम्ही जे काही व्लॉग वगैरे बनवत असणार ते तुम्ही एक एंटरटेनमेंट पर्पजसाठी त्या ठिकाणी बनवू शकतात. एंटरटेनमेंट पर्पजसाठी तुम्ही जे काही व्हिडिओ बनवणार, तुमची जी काही रुटीन असेल किंवा ज्या काही गोष्टी असतील त्या ठिकाणी तुम्ही टाकू शकतात. म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा तुमचा एक पर्सनली तुम्ही स्वतःला ग्रो करू शकतात. म्हणजे तुमचं जे काही डेली रुटीन असेल किंवा तुम्ही जे काही ट्रॅव्हल्स करतात त्याचा व्लॉग म्हणजे व्हिडिओ जो काही ब्लॉग असेल तो बनवून त्या ठिकाणी अपलोड करू शकतात. त्यातनं सुद्धा तुम्ही स्वतःला एक तुमचा ब्रँड म्हणून तयार करू शकतात. त्यानंतर येतं ते पर्सनली तुमची एक वेबसाईट असायला हवी. जर तुम्ही एज्युकेटर्स किंवा एखादा तुमचा बिझनेस असेल तर तुम्ही तुमची वेबसाईट असणं खूप गरजेचं आहे. कारण जर एखादा व्यक्ती तुमच्याशी कनेक्ट व्हायचा प्रयत्न करेल किंवा तुमचा एखादा प्रोडक्ट असेल तर तो प्रोडक्ट घ्यायचा किंवा तुमच्या बिझनेसचा प्रोडक्ट एखादा घ्यायचा असेल त्यांना तर ते अगोदर यूट्यूबला किंवा गुगलला हे सर्च करतील. जर गुगलला त्यांनी सर्च केलं आणि त्या ठिकाणी जर तुमची वेबसाईट दिसली, त्या वेबसाईटवर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित डिझाईन केलेल्या असतील तर 100% तो व्यक्ती तुमचा प्रोडक्ट हा घेणार. त्यासाठी तुम्हाला तुमच्या वेबसाईटवर काही गोष्टी असणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये तुमचा जो काही फोटो असेल किंवा तुमचा बिझनेस असेल त्या बिझनेसविषयी प्रॉपरली सगळी इन्फॉर्मेशन देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी तुमचं कॉल टू ॲक्शन हे बटनसुद्धा देणं गरजेचं आहे. आणि जर तुमचे ऑलरेडी काही स्टुडंट असतील किंवा तुमचे जे काही कस्टमर्स असतील त्यांचा फीडबॅक घेऊन तुम्ही टेस्टिमोनियलसुद्धा त्या ठिकाणी देऊ शकतात. त्याचबरोबर तुमच्या जी काही वेबसाईट असेल त्यामध्ये कॉन्टॅक्टस हे पेज असणं खूप गरजेचं आहे. जेणेकरून जो काही व्यक्ती येईल त्याला जर तुमच्याशी कनेक्ट व्हायचं असेल तो डायरेक्टली कॉन्टॅक्टस पेजमध्ये जाईल आणि त्या पेजमध्ये जे काही इन्फॉर्मेशन असेल किंवा तुमच्याशी डायरेक्टली कनेक्टसुद्धा होऊ शकतो. जर तुम्हाला अशा पद्धतीने तुमचा पर्सनल ब्रँड तर तुम्ही ग्रो करू शकतात, त्याचबरोबर तुमचा जो काही बिझनेस आहे तो सुद्धा इझिली ग्रो करू शकतात आणि त्या थ्रू तुम्ही भरपूर सारा पैसासुद्धा हा इझिली कमवू शकतात. अशा पद्धतीने तुमचा पर्सनल ब्रँड ग्रो करून भरपूर सारा तुम्ही पैसासुद्धा कमवू शकतात. असेच नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनेलला सुद्धा सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला अजून नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असतील किंवा नवीन काही गोष्टींविषयी माहिती हवी असेल तर तुम्ही खाली जे काही आपलं कमेंट बॉक्स आहे त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात. त्या कमेंटवरनं मी तुम्हाला तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल त्या रिलेटेड त्याचं सोल्युशन तुम्हाला व्हिडिओमधनं आणून द्यायचा प्रयत्न करेल. धन्यवाद.